नमस्कार, रुचिरा रेसिपी मराठी मध्ये आपले स्वागत आहे। आज मी उपवासाची शाबू बटाट्याची चकली बनवणार आहे। त्यासाठी मी चार बटाटे घेतले आहेत, ती उकडून घ्यायची आहेत आणि शाबू एक वाटी तो मिक्सर मध्ये दळून घ्यायचा आहे। जास्त बारीक ही नाही, जास्त मोठा ही नाही। अशा साइजचा शाबू दळून घ्यायचा आहे। आणि हा 3 ते 4 तास भिजत घालायचा आहे। यामध्ये थोडा अक्का शाबू राहिलेला आहे, मी आणि एकदा थोडासा दळून घेत आहे। अक्का शाबू टाकल्यानंतर काय होते, ती शाबू तळेपर्यंत बटाटा करपायला लागतो, त्यामुळे शाबू थोडासा दळून घेऊन भिजवून टाकायचा आहे। शाबू भिजत घालण्यासाठी शाबू भिजून वरी थोडे पाणी ठेवायचे आहे। एक वेळ शाबू धुवून घ्यायचा आहे। या शाबूतले पाणी मी काढून टाकत आहे। तीन ते चार तास शाबू भिजत ठेवायचा आहे। उपवासाची चकली बनवण्यासाठी मी बटाटे उकडून घेतले आहेत, ती मेशेरने मी बारीक करत आहे। तुम्ही खिसणीने खिसूनही घेऊ शकता किंवा हातानेही बारीक करू शकता। भिजवलेला शाबू या बटाट्यामध्ये चांगला मिक्स करायचा। शाबू 3 ते 4 तासानंतर चांगला भिजतो। मी 1 चम्मच मिरची पावडर टाकत आहे, लाल मिरची पावडर आहे आणि ती घरी मिरची आणून बनवलेली आहे। तुम्ही हिरवी मिरची ही बारीक दळून टाकू शकता। उपवासाची असल्यामुळे विकत्रीची लाल मिरची पावडर टाकायची नाही। आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि हलवून ही पूर्ण एकजीव करून घ्यायची आहे। तेल लावून चांगला कणकीच्या गोळ्यासारखा गोळा बनवायचा आहे। चकली बनवण्यासाठी मी चकलीची चिपळी घेतली आहे, ती सोऱ्यामध्ये बसवत आहे। पीठ अशा प्रकारे कणकीच्या गोळ्यासारखे घट्ट असे राहून द्यायचे आहे। पाणी वगैरे काही टाकायचे नाही। आणि चमच्याने सोऱ्यामध्ये घालायचे आहे। चकली बनवण्यासाठी मी पापड्याचा कागद हातरलेला आहे। तुम्ही घरात फॅनच्या हवेलाही घालू शकता, उन्हामध्ये ठेवू शकता। मी अशा प्रकारे सर्व चकल्या बनवून घेत आहे। अशा पद्धतीने मी सर्व चकल्या बनवल्या आहेत। व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। पंख्या खाली सुकल्यानंतर ताटामध्ये काढून उन्हात ठेवायच्या। उन्हात 2 ते 3 दिवस उन्हामध्ये चांगल्या वाळू द्यायच्या।
नंतर डब्यामध्ये भरून ठेवायच्या, वर्षभर टिकतात। चकली छान वाळलेली आहे, आता मी तळून दाखवत आहे। त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे। चकली चांगली खिस्पी बनली आहे आणि करपती नाही, चांगली फुगते। अशा प्रकारे चकली तुम्ही अवश्य एकदा बनवून खा। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर करा। धन्यवाद।